नमस्ते. मी आज वरीच्या तांदळाचे आहेत ना, वरीच्या तांदळाचं थालीपीठ बनवते. त्याच्यासाठी हे साहित्य दाखवते. हे मिरची आहे, बारीक करून चेचून घेतली आहे, आणि कोथिंबीर आहे. हे 2 मिरची घेतली आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे. हे शेंगदाण्याचं कूट आहे, बारीक करून घेतलेलं. हे उपासाचं मीठ आहे. हे वरीचे तांदूळ आहेत. मी हे कसे सकाळी भिजत टाकले होते, ते आता भिजले आहेत म्हणून ते असे वर जरा फुगलेत आहेत. 1 वाटी आहे. आणि हा लिंबूचा रस आहे. आणि हे बटाटा आहे किसून घेतलेलं, म्हणजे ते उबाळून आहे ना, कुकरला 2 शिट्या काढून ते साल काढून किसून घेतलं आहे. 2 बटाटे आहेत. आता मी हे तूप आहे असं जरासं लावायला घेतलेलं आहे तव्याला. आणि आता तांदूळ आहेत ना, पीठ नाही भेटलं ना म्हणून तांदूळ भिजत ठेवले. तर हे आता थोडेसे म्हणजे थोडे मिक्सरला लावून घेते. जरासे 1 बटन चरकन करून घेते. ते असं पाणी नाही घ्यायचं, पाणी काढलं होतं पहिलं, तरी पण आता त्याला पाणी सुटलं. पीठ नाही भेटलं ना उपासाचं. ह्याचा कसा भात पण बनवतात, वरीच्या तांदळाचा भात बनवतात उपासाला. आणि शेंगदाण्याची चटणी करतात, म्हणजे आमटी बनवतात शेंगदाण्याची. ते पण मी तुम्हाला करून दाखवेन. हे आता वरीचे तांदूळ घेतले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. ह्याचं पाणी नाही टाकायचं, त्यात पाणी सुटतंच बघा कसं. त्यात जरासं 1 बटन सरकन करून घ्यायचं, म्हणजे जरा बारीक करायचं पिठासारखं. हे बघा, हे वरीचे तांदूळ वाटून घेतले आहे. ते भगर पण भेटतो, दुसरा पीठ पण भेटतो एक. ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट असं मिळवायचं. हे कसं आता सुक्कं नाही होणार आहे, हे चमच्याने सोडायला लागणार आहे. हे मिरची आहे, 2 मिरची बारीक करून चेचून घेतले, आणि कोथिंबीर आहे थोडीशी. हे बटाटा आहे, 2 बटाटी होती छोटी छोटी, ती शिजवून आहे ना मी अशी किसून घेतलेली आहेत साल काढून. आणि हा लिंबूचा रस आहे, म्हणजे अर्धा लिंबूचा रस, म्हणजे 2 छोटा चम्मच आहे ना म्हणून असे घ्यायचे 2-3 चमचा. आणि हे उपासाचं मीठ आहे, ह्याला संदैव मीठ बोलतात, संदैव. हे आता मी असं सगळं मिक्स करून घेते. ह्याला कसं, ह्याला थालीपीठ बोलतात. आणि आपण हे बोलतात ना, ते त्याला धपाटे बोलतात. पीठ वगैरे सगळ्या प्रकारचे धान्य, ज्वारी, गहू, बाजरी सगळं घेतात ना, त्याला धपाटे बोलतात. त्याच्यात बटाटा वगैरे टाकतात, भाज्या टाकतात, असं मिरची पावडर टाकतात, त्याला धपाटे बोलतात. हे आहे ना, ह्याला थालीपीठ बोलतात. हे असं, हे बघा, हे असं हाताने कालवून घ्यायचं मस्तपैकी. हे बघा, मला वाटलं होतं ते पातळच होणार आहे, पण चांगलाच गोळा झाला आहे त्याचा. आहे बघा, छान झालं एकदम. आता मी आहे ना त्याच्यात वडे थापते आणि तुम्हाला तळून दाखवते. ह्याचं पाणी लावायचं पिशवीला, प्लॅस्टिकची पिशवी घेतली, दुधाचीच आहे. त्याला असं पाणी लावायचं आणि असे गोळे करायचे. हे छान आले आहेत. असे थोडे थापायचे आधी पहिले, पाणी हाताला घेऊन. आता तव्याला मी थोडंसं तूप लावते, जास्त नाही लावायचं. हे बघा, असं जरा, कारण नेरलेच्या भांड्यामध्ये आहे ना तेल जास्त नाही लागत, असं थोडं लावायचं. आणि असे हातावर घेऊन आहे ना असे टाकायचे. आणि टाकले ना मग ते अजून आपल्याला पाहिजे तर ते अजून मोठे करायचे हाताने. आता त्याच्यावर मी जरा झाकण ठेवते. आणि हे टाकलं आहे, आता हे दुसरे थापते. गॅस फास्ट केलेला आहे, तर झाकण काढते. झाकण का ठेवायचं, म्हणजे ते वरून खालून म्हणजे असे शिजतात चांगले, म्हणून झाकण ठेवायचं. हे आता मी एका साईडला करते आणि दुसरं टाकते.
याला वरीचे तांदूळ बोलतात. ह्याला कसं तेल पण नाही लावलं तरी चालतो, असं काही नाही तेलच पाहिजे. हे नेरलेच्या तव्यावर तेल नाही लागत जास्त. ही जरा फिरवते, गॅस जरा बारीक करते. मी पहिली टाकली आहे ना ती फिरवते. आता मी थोडं झाकण ठेवते. झाकण काढते आता. आता पहिलं आहे फिरलंय तर हे फिरवते. श्रावणामध्ये करायच्या आधीच तुम्ही अशी प्रॅक्टिस करा, म्हणजे श्रावणामध्ये आरामात करून खाऊ शकता. असं जरासं उपास आहे ना, म्हणून उपासाचे असतात म्हणून जरासं घी लावायचं. आपलं जरा मनाला समाधान वाटतं, चांगलं आपलं काहीतरी करून खातोय आपण, म्हणून हे घी लावायचं थोडं थोडं. तेल काय आपण रोजच खातो ना. जरा गॅस फास्ट करते, जरा चांगले भाजू दे म्हणून. काढते ते आता भाजले आहे हे असे, कारण त्यांना कलर नाही येणार, कारण ते सफेद आहेत ना म्हणून. आणि आपण कलर करायला लागलं ना तर ते कडक होतील. गॅस बारीक करते आणि काढते. अजून आहे 2-3, ते पण तुम्हाला दाखवते करून. 4 आहेत गोले. हे असे सगळे आहेत ना, असे करून घ्यायचे. कसे छान आलेत आहेत बघा. असं जरा वरून असं ते असं तूप लावायचं जरा जरा, म्हणजे ते कसं आतमध्ये ते मिरची वगैरे आहे ना, ते शिजायला नको का आतून बाहेरून, म्हणून. गॅस थोडा बारीक करायचा आणि असे चांगले भाजून घ्यायचे जरा कडक करून. हे वरीच्या तांदळाचे आहेत ना थालीपीठ तयार झाले आहे आणि मस्त छान पण झाले आहेत ते. म्हणजे आपण दुकानामध्ये वरीचं पीठ पण भेटतं, पण ते नाही मला भेटलं म्हणून वरीचे तांदूळ आणले. आणि अशी नाही भेटलं तर अशी आयडिया करायची आपण, भिजत ठेवायचे नी. त्याच्यावर ही चटणी आहे ना, उपवासाची चटणी आहे. ही सर्व कोणता पण पदार्थ बनवला ना, म्हणजे साबुदाण्याचे वडे वगैरे, दुसरं काय डोसा बिसा बनवला त्याच्यावर पण ही चटणी चालते. त्याच्यामध्ये कसं खोबरं, कोथिंबीर, मिरची, साखर आणि उपासाचं मीठ, हे असं आहे याच्यामध्ये, बाकी काय नाही. एकदम कम्प्लीट रेडी तयार झालं आहे वरीचं थालीपीठ. म्हणजे कसं, हे आमच्या गावाला आहेत ना रत्नागिरीला, वरीचे तांदूळच उपासाला खातात, रवा वगैरे खात नाही दुकानचा. आणि हे कसं आमच्या गावच्या पद्धतीचं आहे म्हणून मी तसंच केलं आहे. आणि तुम्ही पण तसंच करा आणि उपासाला खा.